नमस्कार, मी सुवर्णा सातपुते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरी। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्याला कागदाच्या पणत्या बनवायच्यात। तर त्यासाठी मी हा एक A4 साइजचा कागद घेतलाय, क्राफ्ट पेपर। त्याच्यावरती मी अशा प्रकारे घड्या घातल्या, कारण आपल्याला गोल कापून घ्यायचे। बघा, मी याच्याप्रमाणे याच्यावर एक डबी ठेवली आणि असा गोल आकार कापून काढून घेते। आणि असे गोल आपण कापून घेऊयात। बघा, A4 साइज म्हणून असे 12 गोल कापून झालेले आहेत। आता काय करायचं तर हे जे गोल आहेत त्याला आपल्याला फोल्ड करायचे। त्याची घडी कशी घालायची बघा, अगोदर असा अर्धा भाग करायचा आणि पुन्हा अर्धा भाग करायचा। आपण पोळीला जशी घडी घालतो तशा प्रकारे या सगळ्या गोलांच्या घड्या घालून घ्यायच्या। बघा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या गोलांच्या घड्या घालून झालेल्या आहेत। आता काय करायचं तर इथे असं मध्यभागी आपल्याला चिकटवायचंय। बघा, अशा प्रकारे आपण चिकटवून घेतल्यानंतर आता पुन्हा हे सगळे आपल्याला एकमेकांना चिकटवून घ्यायचे। त्यासाठी काय करणार तर सगळ्यांची बरोबर अशी टोकं सारखी आली पाहिजे एकाच बाजूला।
अशा प्रकारे पणती आपली तयार झाली. त्याला वरती आपण ज्योत तयार करणार आहोत. बघा अशी पणती आपली तयार झाली आहे.